fields of art, commerce, literature and science. आधी काय झालं ते म्हटलं तर त्यांचं कृषी त्यांचं मेजर प्रोफेशन होतं. त्यानिमित्त त्यांचं सिटीचं लाईफ अथवा अर्बनायझेशन आम्ही म्हणून काय सांगता आज त्यास ते थोडं दूर होते. त्यास पूरक होऊन कृषीच्या मित्त त्यांनी त्यांचा संसार काढल्याने त्यांचा संसार वाढलेल्याने दिवस काढल्याने विद्यासो चढ त्यांनी प्रोत्साह दिला नाही. They were left behind as they could not march in step with the other communities in the region. The increasing population only added to the queues of the jobless. It forced further migration to the urban areas in search of manual labor. They filled up the lowly paid vacancies in the trade. मस्त दुर्बळ असल्यामित्ताने आमच्या घरचे स्कूलास जावले त्या सगळ्या साध्य नाही त्या मगे काहीतरी 6 वर्षाच्या प्रायांत मला गावांत एका हॉटेलांत घटल्याने आम्हाला वाटलं सांभाळ किटलं कळलं हॉटेलात मला चढ म्हटलं तर सप्लाय ते कामास असताना किटले 12 रुपये मग ह्यात हित कपाशी दूधचे असलेलं 5 रुपये मग रातपाचे काम असेल लास्ट म्हटलं मी सोडता नसेल 25 रुपये सांभाळ आमचे खायला वाटतं त्यात 1948 3 रुपये सांभाळाने आम्ही सर्वेस स्टार्टिंग असून ते 3 महिने आम्ही काम करून फक्त 3 रुपये सांभाळ घेऊन गेलता की 6 रुपये त्यांनी कापून घेतले त्याने ग्लास कपाशी फुटलेले एक त्याच्यापर्यंत त्या सोडून आणि एकटे कामास लागला आणि एका हॉटेलांत ते 7 रुपये होते ते एक 1.5 वर्ष काहीतरी काम करून तो टाईम म्हणता वर्ल्ड वॉरचा टाईम म्हटलं मी मात्र एक 5 क्लास माझा भाऊ 2 क्लास आणि एकला 3 क्लास आणि एकला 1 क्लास आम्हाला एज्युकेशन कोणासो नाही. The Abolition of Tenancy Act came as boon for the hard-working Rajapur Saraswats. As they tilled and ploughed the land to the maximum, they benefited the most from it. It soon led to their prosperity. A few philanthropically motivated individuals took some bold steps and opened up the primary educational centers in their areas. However, initial response to the centers was poor. पुढची किटलीच आहे म्हणून सर्वे करून ही ती एक मीटिंग करून ही ती ಗಿಸ್ಗಳು करून जाय म्हणून ನಿರ್ಣಯ केला. 44 ಸ್ಟಾರ್ಟ್ ಅಂತನ ते ಬರೀ ಕಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ ನಂತೆ ದಾಖಲೆಯು ಮಸ್ತ್ 50च्या भितर दाखली हिंदी त्यादा मॅनेजमेंट माझे मामा श्री लिंगण नाईक तेत्त त्या शाळेचे फाउंडर होऊन हंते त्यापर्यंत थोडे समयपर्यंत 1961 नव्या बिल्डिंग पर बांधन त्या शाळे ಕಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ ಸಲ ಹಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ ಹೊಂದಲೆ हांगा पाटला बांडल कडेन मस्त जन राजापूर ब्राह्मण आसा ती तांणी एक थंय एक स्कूल रन करताली गोविंद नायक म्हणालो तो भारी अण्णांक जावकार जालो आनीक ताणी एक स्कूल स्टार्ट केलें थंय एलिमेंटरी स्कूल 1935 इस्वीन त्या स्कूल स्थापने केल्याने त्याचा बाबांनी भारी कष्टावर होते त्यांच्या मित्रांचा घ्या सहाय्य घेऊन कर थोडा जण आपल्याला घ्या सहाय्य घेऊन कर त्याने ह्या स्कूल स्थापने केले त्याचा ह्या वटारांत कोणो विद्यावंत नाही होते मग हे घरी घरी कणी जाऊन कर त्याने अख्ख्या पोटसास झाडल्या सांगितल्याने पुढची 31 विद्यार्थी एकलाच ಒಟ್ಟು 31 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಬಾಂಗ್ಲಾ ತಾಟವಾಯ ಶ್ರೀ ದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ಹಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ ಬಂಟಕಲ್ ಹೈಸ್ಕೂಲ್ 1926 आधीच स्थापना चलत आयलसा दलतरो ह्या स्थापनेला कीर्ती मट्टावर दामनायक पंजमार पट्टप्रभू ಇನ್ನಿತರ महाकन्यास उन्नती करूला हवी तर एज्युकेशन आणि हायर एज्युकेशनचं अत्यंत प्रामुख्याने देवले हवे सगळ्या पेरेंट्सनी त्यांच्या धाकल्यास एज्युकेशन देवले हवे
उण्यात ॲटलिस्ट मॅट्रिक किंवा 12वीपर्यंत प्रत्येक धाकल्या आज उपरलेल्या आमच्या समाजात शिकायला हव्या आणि शिकायला हुशार असलेल्या फोर्सेने पुढे हायर एज्युकेशन जावं लागेल. The enlightened men engaged in vigorous educational campaigns and convinced the community of the educational benefits to the future generations. Soon, young Saraswats began climbing up the educational ladders in universities and specialized institutes. They acquired degrees in medicine, engineering, and other specialized fields. This created an educated class that, in search of better careers, migrated to the Indian urban centers and even to other countries. Mumbai became the gold mine for the job seekers. The city, with its infrastructure, had the necessary environment for the educated professionals to grow. It also contributed to the progress of the community, and this gave a new cultural dimension to the Saraswat society as far as tradition and language are concerned. Faced with the problems of social alienation and insecurity, the community decided to set up its own organization. प्रथम आमचा संघ आणि संस्थेचा उद्देश विद्याभ्यासाचं फोर्सेसं अनुकूल होईसारखं हेल्प करूनचा प्रथम उद्देश हवा आहे. त्याच्याबरोबर आमच्या युवा पिढीचं आमच्या समाजाचा बॅकग्राऊंड काय आणि आम्ही काय करूला हवं आणि आमचं व्हॅल्यूज काय असतं. कारण शिक्षण झालं कुठलेच मस्तान आपल्या औषधमंत्री सो विसरून जाण्याची परिस्थिती मी बघितलं सा. त्या होले नव्हे तर त्यास थोड्या आध्यात्मिकाकडे वलाव थोड्या हडल्या हव्या आणि आपल्या गुरु हिरियांचं कसं रेस्पेक्ट करलं हवं त्यांचं कसं बघूलं हवं ह्या प्रकारचे थोड्या त्यांचं शिकेले एक अवकाश आम्ही करूला साध्य असा. आमच्या युवा जनांकडे सर्व्हिस सेक्टरांत कसं जावंचं म्हणटना डॉक्टर्स, इंजिनियर्स, बिझनेस, ट्रेडिंग ह्यांत चड उमेदाने फुडें वले बघूला हवं आणि सर्व्हिस सेक्टरांत मेन म्हणटना नॉलेज गेन करला. मेन उद्देश म्हणताना समाजाची युनिटी ते तो काळ असा म्हणतो 1948 to 50च्या त्या म्हणजे 40 to 50 धरले होते. आमच्या समाजातले मस्त जण बॉम्बेत येऊन काम करत होते, हॉटेलांत काम करत होते, बिडी अंगडी काम करत होते, पेटी वर्क्स, पेटी जॉब्स, काही ऑफिसांत ल्हान ल्हान कामां करत होते, एज्युकेशन उडे होते. त्या एकमेकांपेल बोलताना होते आमची भाषा बोलत नाही ते तुळूनही बोलत होते. नगरीकरणाच्या मित्त आमच्या यंगस्टरांनी केले आमची भाषा दूर केल्याने होण्याचं रिझन आम्ही ट्रेस करले गेलं तर त्यांच्या पेरेंट्सांच्या वर असा. बहुशा आमच्या समाजाचे जण नगरवासी म्हणताना पट्टणवासी म्हणताना तेंपेल एक कॉम्प्लेक्सवर डेव्हलप झाला म्हणून माझा अभिप्राय. थंय आमची भाषा बोलले तर उरलेले त्यांच्या गोटे असले नेबर्स कोण असं अथवा त्यांनी संपर्क असले जण कोण असं ते ह्याच एक नमुनी बघता हां अथवा चुच्चिकार भावाने असद अथवा कॉम्प्लेक्स रीते बघता हां त्या एक बहुशा भावनेने घाराच त्यांनी आमची भाषा बोलांचं उणं केल्याने बहुशा त्या उणं केलेल्या धाकल्यांच्यावर थरला परिणाम झाले. व्यावहारिक होऊन त्यांनी कन्नड बोलांचं सहज अथवा बदल भाषा बोलांची तुम्ही बॉम्बे गेल्याने मराठी बोलांचे समेत जाल्यार घारा आमची भाषा सोडलेली असं ती थरली चूक होऊन मी आवडता. त्यास युनिटी ಒಟ್ಟು ಹಡೂನ್ಸ म्हणता एक थोरलं काम म्हणतात ते कसं हडूनचं आहे तर आमचं काहीतरी एक संस्था असली तर त्यास ಒಟ್ಟು हडून त्यांची एक युनिटी आम्हाला करले होईल. काहीतरी धनसहाय करून त्यास इतर रीतीने बुद्धिवाद देऊन किंवा त्यास बोधने करून त्यास सुधारणे करूनचे प्रयत्न आम्ही करले होणार. त्या उद्देशाने आम्ही एक संघ स्थापना करले होणार केल्या. And thus, Rajapur Saraswat Sangh Mumbai was born in 1950. मेन इनिशिएटर हे फॉर्म करले एक 3-4 जणच होते. त्यांत डी प्रभूंचं नाव घेतल्याशिवाय ह्या संघाचं खैलो काम पुढे जाईना असं मला दिसतं. ही वॉज अ मेन इनिशिएटर आणि मस्त मेहनत त्यांची असा आयडिया हो त्यांचा म्हणतात. त्यांच्या वाटू विठोबा सांडू प्रभू, सोमया सुब्बू नायक तेंडुलकर ग्रँट रोडचे, RK नायक, दामोदर डी नायक जे आज संघाच्या खाल्या कार्यक्रमांत नाहीतर एका संस्थेंत ॲक्टिव्ह असतात.
Simultaneously, different areas and places saw the emergence of community associations with different objectives, but the same concept. सुरुवात संघ सुरू करूनच्या म्हणजे संघ सुरू होण्याच्या आधी श्रीमान दिनेश कुमार हे ताईन ते गव्हर्मेंट ऑफिसर ते त्यांच्यावर संघ सुरू करूया हा म्हणायचे की प्रस्ताव पाहिला तेव्हा आम्ही मी त्यांच्यावर पूर्ण आमच्या समाज बांधवांसारख्याच भेटाना संघ सुरू करूनचा हा हव्या हा नको कर्या हा नको म्हणायचा एक विचार करून अख्ख्याच भेटला तर आम्ही आमच्या समाजाच्या महिलांचं पुढे हाडूंचं आहे आणि त्यांचं सोशल अवेअरनेस देऊनचं आहे प्लस आमच्या पुढच्या पिढीचं त्यांच्या धाकल्यांचं कसं चढ पुढे हाडून त्या बदल भायल्यांची माहिती घेऊन चढ हेल्प होईत ह्या उद्देशाने आम्ही महिला मंडळ स्थापन केलं. आमच्या समाजाच्या लेखकांस त्यांस प्रोत्साहन देऊनचं आहे आमच्या समाजाचे समस्या काय असा मग न्यूज आयटम अंत आमचे देवस्थान त्याचे चटुवटिके संघसंस्थे चटुवटिके युवजनांचं यूथ ॲक्टिव्हिटीज ह्याच्या बग्गे मग तसंच विद्यार्थ्यांचं आणि साधकांचं प्रोत्साहन देवले आमच्यांत PhD गावल्यांचं रँक होल्डर्स तसंच काहीतरी सामाजिक ह्यात विशेष साधने केलेल्यांचं असणांचा परिचय करून द्यायचा आहे आमचा हे मुख्य उद्देश. आमच्या समाजांत आर्थिक होणं धार्मिक होणं सामाजिक होणं उन्नती हाडूंच्यासाठी आणि त्याच्या मुखेनं समाजाच्या सर्व सदस्यांचा उन्नती होशी म्हणून लेखून आमच्या समाजाच्या त्यादा असलेल्या हिरियांनी ह्या एक संघ स्थापन केल्याने त्यांचं ध्येय उद्देश सामाजिक उन्नती आणि सर्व सदस्यांचा एक जीवनमट्ट उन्नत स्थितीस हाडूंचा उद्देश काय म्हणून तर आमचं संघ स्थापनेचं ಹಾಗೆ ಆಮತ ಸಮಾಜದ ಜೀರ್ಣ ತೆದ 1975 ಸಣ್ಣ 30-40 गारवंती त्यांचं संघटना नाही ते प्रथमतः एक संघटने करणं ज्यांनी मिळाले एक अवकाश करणं द्यावला म्हणून उद्देशाने आम्ही संघ स्थापन केला आणि धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे चटुवटिके काय असं त्याच्या अभिवृद्धीचं उत्साह उत्तेजना देऊच्या उद्देशाने ह्या केला आहे आणि बडा विद्यार्थी कोण असं दुर्बळ विद्यार्थ्यांना विद्याभ्यासासाठी विद्याधन सहाय करला म्हणून उद्देश एक होता है. But the recognition was simply not coming. It was at this time the leading community leaders decided to stress the importance to their roots. Undoubtedly, it was Neere Shyama Nayak who pioneered the effort. Soon, other contemporaries of his time, Puttur Mukund Nayak and Ramchandra Nayak, joined hands to intensify their efforts. Outside the community, support came from Shri Pangad Upendra Nayak, who took initiative in gathering support. Finally, in the year 1967, the efforts gave result and His Holiness Shri Satchidanand Saraswati Swamiji accepted the Rajapur Saraswat community into the mainstream Saraswat community by issuing Rayas Patra at Yenne Hole. Slowly but surely, there was an economic transformation. The young, energetic and enterprising people from the community took some bold initiatives to get into the business of various kinds, but mostly in catering. आम्ही हा व्यापार 1967 तो लहान मट्टार घरीच सुरू करून अभिवृद्धी करीत सुमार 1982 तो राजाजनगर इंडस्ट्रियल एस्टेट ಅಂತ एक फॅक्टरी गेले भाड्याचं थंयसून मग 1990 इंडस्ट्रियल पिन्या इंडस्ट्रियल एस्टेट ಅಂತ आम्ही पावड घेऊन थंय फॅक्टरी कन्स्ट्रक्शन केली सन 93 अंत ही फॅक्टरी ओपन केली आता आपले एक 50 जण कामच असा आणि साधारण आमच्या ही बेंगळूर सोडून कर्नाटकात अगेटो आमचा सामान आम्ही धाडत असा. Thus began its economic transformation. It gave rise to the rising financial needs of its members.
And based on this, the financial institutions affiliated to the Sangh were opened up by the enthusiastic promoters. अंतू हे श्री दुर्गा परमेश्वरी कोऑपरेटिव क्रेडिट सोसायटी स्टार्ट जाली आणि तेदवा श्रीयुत बैदरबेट्टू अण्णय्य नायक ते प्रेसिडेंट म्हणून होते, चेअरमॅन म्हणून होते आणि डी नायक हे मी सेक्रेटरी म्हणून आम्ही स्टार्ट केले. तेदवा ते सोसायटीस कोऑपरेशन म्हणून श्रीयुत एस नायक, डी प्रभू आणि असेच विठो प्रभू असेच थोडे मेंबरनी आम्हाला मस्त कोऑपरेशन दिले सनी आणि फर्स्ट इयर साधारण एक 100 मेंबर्स आम्ही एनरोल केले. एनरोल करताना ₹10 एक शेअर आणि एंट्रन्स फी ₹1 म्हणून आम्ही घेत होतो. As you are aware, the bank started 1997 August 10 with the opening by two central ministers, Suresh Prabhu and Ramlal. And 1999, the bank's first election was held and I was elected unanimously as the chairman of the bank. Then bank's deposits were around 2 crore 80 lakhs something. Now it is gone to 25 crore, up to 25 crore. And in between development, we expanded the branches, Malar branch and Boroli branch are opened, and that Boroli branch itself is expanded, our area of operation is expanded. Earlier it was limited to Greater Bombay only, now it is Thana district, New Bombay up to Raigad district. Economic prosperity led to social freedom and wider options. The next generation thus had different fields to choose from for their careers. This was a distinct departure from the past when parents dedicated their children's career choices. आम्ही शिकताना आम्हाला विद्येचं महत्त्व काय गोत नाही ते आमच्या आम्मा बाबांनी काय सांगल्याने त्याच वाटेर आम्ही चालत होता. आमच्या आम्मा बाबांनी SSC झाले कुठले पर्सेंट्स स्वर्ग तयारीचे ॲडव्हान्स परत करून देत होते. मग माझ्या पर्सेंट्स मी काय प्रेशर घातलेलं नाही तुम्ही हेच करा त्याच करा. मी खयलो त्यास सेट केलं नाही सर तुम्ही ह्या शिकायला जावला त्या शिकायला जावला म्हणून त्यांनी खयलं सिलेक्ट करता त्याच जाणवतं अंदाजी आणि आमचं गायडन्स म्हटलं त्या चुकट वाट दाखव तिथल्या तुम्ही त्याच जावं ह्याच जाऊन सांगायचं काही अजून काही आम्ही हे केलं नाही प्रेशर घातलं नाही त्यास शिकून पुढे झालं गेलं आहे का त्यास खयलं हव्या त्या सिलेक्ट करून जाणतील. आम्ही सुरुवातीस आम्ही शिकन येताना आम्हाला ते सगळं करूनचा अवकाश नाही तर कारण इमिडिएटली काहीतरी नोकरी करून दुड्डू संपादन करून अत्यंत आगत होतं. मुंबईसून माउंटनिअरिंग करून मी हिमालयन जावले सुरू केलं 1917 आणि थंय मस्त क्लायम्बिंग वगैरे केल्यापर्यंत मला इंडियन माउंटनिअरिंग फाउंडेशननी त्यांच्या एव्हरेस्ट एक्सपिडिशनांत सिलेक्ट केलं ते 1984 ऑल इंडिया विमेन्स एक्सपिडिशन टू क्लाइंब माउंट एव्हरेस्ट म्हणून जाणता 1984 त्यांत आमच्या इंडियासून लेडीजले एव्हरेस्ट चढवले म्हणून ते जाणता आणि त्या एक्सपिरियन्स मी भाग घेतला. एक्सपिडिशन सक्सेसफुल होता आणि एव्हरेस्ट झाल्यापर्यंत मी आउट ऑफ इंडिया जाऊन मस्त कोडी ऑल ओव्हर द वर्ल्ड क्लाइम्बिंग केलसा. पुरा प्रत्येक एका कॉन्टिनेंटात क्लाइम्ब केलसा आणि त्या झाल्यापर्यंत मी अँटार्क्टिका गेली. अँटार्क्टिकात जाऊन अँटार्क्टिकाचा सगळा हायेस्ट माउंटन माउंट विन्सन त्यावर चढलं असा. It was one of the most difficult expedition in Antarctica because we had to climb in very, very extreme conditions up to about -45 degrees centigrade. From almost nothing, the community has risen like a phoenix from the ashes. We are now at River Gomati, the cradle of Saraswat civilization in the south. The abode of Advait philosophy, the birthplace of immortal work, Mandukya Upanishad, that have survived the devastations of the past and inspired millions of scholars, students, philosophers and devotees over the centuries. Guru Gaudpadacharya's adoption of the logical methods of expounding the Vedanta and Bodh revitalized the Hindu philosophy
and its way of life when Hinduism was on decline and Buddhism on the rise. The onslaught from other religions was in fact the order of the day. The reality is as unreal as a dream. The living experience is an illusion. In truth, there is no creation or destruction. What we see is nothing but Maya, an illusion, a cause of our ignorance. Mandukya Upanishad is a small Vedic classic having only 4 chapters, Agam with 29 stanzas, Vaitathya with 38 stanzas, the Advait with 48 karikas and Alatashant with 100 karikas. All 4 chapters, which are of unequal length, are profound in their philosophical contents. They are considered by scholars as among the greatest works of philosophy. The Mandukya Upanishad belongs to the Atharva Ved and contains 12 verses.